My dear students, this video is for 9th standard, subject Science and Technology for semi-English medium students. Lesson number 8, Useful and Harmful Microbes. Students, in this slide, some pictures are shown. This picture is of useful microbe lactobacilli, which we are going to study in this lesson, and this picture is of coronavirus. You are familiar to it. पूर्ण जगाचं डोकंदुखी ठरलेला हा कोरोना व्हायरस, त्याचं हे पिक्चर लक्षात आलेलं असेल. The name of our lesson is useful and harmful microbes. Then what is meant by microbes and what are their characteristics? आपल्या प्रकरणाचं नाव युजफुल अँड हार्मफुल मायक्रोब्स असं आहे. उपयोगी आणि उपद्रवी सूक्ष्मजीव. मायक्रोब्स मीन्स सूक्ष्मजीव. तर त्याचा काय अर्थ होतो? व्हॉट इज मीन्ड बाय मायक्रोब्स? अँड सेकंड क्वेश्चन इज व्हॉट आर देअर कॅरेक्टरिस्टिक्स? त्यांची वैशिष्ट्ये काय असतात? द लिव्हिंग ऑर्गॅनिझम which cannot be seen with naked eyes, but those that are all around us are called as microbes. असे सजीव मायक्रोब सूक्ष्मजीव, असे सजीव सूक्ष्मजीव जे आपल्या डोळ्यांना दिसू शकत नाही, पण ते आपल्या सभोवताली असतात. अशा सजीवांना काय म्हणायचं? मायक्रोब्स असं म्हणायचं. द लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच कॅन नॉट बी सीन विथ नेकेड आईज, बट दोज दॅट आर ऑल अराउंड अस आर कॉल्ड मायक्रोब्स. देन व्हॉट आर देअर कॅरेक्टरिस्टिक्स? ऑल मायक्रोब्स हॅव प्रोकॅरियोटिक सेल and can be seen only under मायक्रोस्कोप. आता डेफिनेशनच आपण पाहिली की मायक्रोब्स म्हणजे जे उघड्या डोळ्यांना दिसत नाही, म्हणजे त्यांना बघण्यासाठी मायक्रोस्कोप वापरावा लागेल. आणि द मेन कॅरेक्टरिस्टिक ऑफ मायक्रोब्स इज दे हॅव प्रोकॅरियोटिक टाइप ऑफ सेल. सो what is prokaryotic type of cell? What is prokaryotic cell? The cell in which the distinct nucleus is absent. ज्या सेल मध्ये स्पष्टपणे असा न्यूक्लियस दिसत नाही, न्यूक्लियस ऍब्सेंट असतो, त्यांना काय म्हणायचं? प्रोकॅरियोटिक सेल असं म्हणायचं. And microbes have prokaryotic type of cells. There are two types of cells, prokaryotic type of cell and eukaryotic type of cell. The cells which have distinct nucleus is called as eukaryotic type of cells. तर microbes जे असतात त्यांच्या सेल्स कशा असतात? prokaryotic type of cells असतात. How did you observe microbes? Microbes can be seen under compound microscope. संयुक्त सूक्ष्मदर्शक यंत्राखालीच आपण त्यांचं ऑब्झर्वेशन करू शकतो. If drop of fresh buttermilk are added on the slide and stained with appropriate stain lactobacilli microbes can be seen. जर ताकाचा थेंब स्लाइडवर घेऊन त्याची स्लाइड तयार केली आणि कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली आपण ऑब्झर्व केलं,
तर आपल्याला लॅक्टोबॅसिलाई हे मायक्रोब्स दिसतात. फंगस ग्रोइंग ऑन स्टेल फूड कॅन ऑल्सो बी ऑब्झर्व कंपाऊंड अंडर मायक्रोस्कोप. काही फंगस आहेत त्या सुद्धा मायक्रोस्कोपच्या खाली आपण ऑब्झर्व करू शकतो. You are familiar with different types of microbes which are all around us but cannot be seen with our eyes. तर आपल्याला बरेचसे मायक्रोब्स माहिती आहेत पण ते आपल्या सभोवताली आहेत पण आपल्याला ते दिसू शकत नाही. In what way are they related to our everyday life? बघा आपल्या सभोवताली असलेले हे जे सूक्ष्मजीव आहेत त्यांचा आपल्या दैनंदिन जीवनाशी काय संबंध आहे? मेनी मायक्रोब्स आर युजफुल टू अस. सभोवताली असलेले बरेचसे जे मायक्रोब्स आहेत ते आपल्याला उपयोगाचे. वी यूज देम फॉर अवर बेनिफिट सच ॲज मेकिंग योगर्ट फ्रॉम मिल्क. दुधापासून दही तयार करण्यासाठी आपण या सूक्ष्मजीवांचा वापर करतो. Then yeast is used for baking process. The yeast is a type of fungus which is very useful. Yeast आपण या प्रकरणामध्ये माहिती घेणार आहोत ईस्टच्या संदर्भात. ईस्ट ही अतिशय युजफुल अशी मायक्रोब आहे आपल्या दैनंदिन जीवनासाठी. But some microbes are harmful. काही त्रासदायक आहेत. They cause various diseases and affect our health. आपल्या आरोग्यावर ते परिणाम करतात. फॉर एक्झाम्पल कोविड-19 सध्याचे एक्झिस्टन्स एक्झाम्पल आहे. सध्याचं त्रासदायक अशा प्रकारचा तो व्हायरस आपल्या सगळ्या जगाला त्याने आपल्या विळख्यात घेतलेला आहे. Let us see useful microorganisms. The first useful microorganism is lactobacilli. Is given in our textbook. So we take information about lactobacilli. For this, do one activity which are given in our textbook. Smear a drop of fresh buttermilk on a glass slide. Buttermilk means ताक. ताज्या ताकाचा एक थेंब स्लाइड वर घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी एक पिक्चर मी दाखवलेला आहे. इथं स्लाइड ही जो पॉइंटर फिरतो आहे ही कशाचं पिक्चर आहे? ही स्लाइड आहे आणि त्याच्या शेजारी ही कव्हर स्लिप आहे. बघा अशा पद्धतीची स्लाइड आणि कव्हर स्लिप असते. आपण लॅब मध्ये पाहिलेले आहे ते सर्व. पुन्हा आठवण करून देतो. ही स्लाइड आहे आणि ही कव्हर स्लिप. तर अशा प्रकारच्या स्लाइडवर एक काचेची पट्टी असते अशा पद्धतीची. या काचेच्या स्लाइडवर काय घ्यायचं? एक ताकाचा थेंब घ्यायचा आहे अँड स्टेन इट विथ मिथिलीन ब्ल्यू. मिथिलीन ब्ल्यूने तिला स्टेन करायचंय. त्या ताकावर मिथिलीन ब्ल्यूचा थेंब टाकायचा आहे अँड पुट ए कव्हर स्लिप ओव्हर इट. आणि ही कव्हर स्लिप त्या ताकाच्या थेंबावर त्या ठिकाणी हवेचा बुडबुडा राहणार नाही याची काळजी घेऊन आपण व्यवस्थित ठेवायची. ऑब्झर्व the smear under the 10x objective of a compound microscope. नंतर काय करायचं? ही स्लाइड आपण ह्या कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली बघा. स्लाइड वर एक पिक्चर दाखवलेलं आहे मी. कंपाऊंड मायक्रोस्कोप हा कंपाऊंड मायक्रोस्कोप आहे. तो त्याचा ऑब्जेक्टिव्ह किती आहे? 10x ऑब्जेक्टिव्ह. आता बघा हे कंपाऊंड मायक्रोस्कोपला दोन प्रकारचे लेन्स असतात. एक ही जी ऑप्टिकल ट्यूब आहे, ही जी ट्यूब आहे याला ऑप्टिकल ट्यूब असं म्हणतात. त्याच्या वरच्या बाजूला एक लेन्स असतो. हा पॉइंटरने मी जो दाखवतोय त्या लेन्सला म्हणायचं आयपीस असं म्हणायचं.
या आयपीसलाच ऑक्युअर लेन्स असा सुद्धा शब्द आहे. आणि हा जो खालचा लेन्स आहे, हा किंवा हा लेन्स, हे जे लेन्स आहेत यांना ऑप्टिकल लेन्सेस असं म्हणायचं. तर काय कसा आपल्याला ही जी स्लाइड आहे ही कुठल्या लेन्स खाली ऑब्झर्व करायची आहे? अंडर द 10x ऑब्जेक्टिव्ह ऑफ ए कंपाऊंड मायक्रोस्कोप. या कंपाऊंड मायक्रोस्कोपला, या मायक्रोस्कोपला आपण कंपाऊंड मायक्रोस्कोप का म्हणतो? ज्या मायक्रोस्कोप मध्ये 2 किंवा 2पेक्षा जास्त लेन्सेस असतात त्याला म्हणायचं कंपाऊंड मायक्रोस्कोप. आणि ज्या मायक्रोस्कोप मध्ये फक्त सिंगल लेन्स असतो त्याला म्हणायचं सिंपल मायक्रोस्कोप. सो दिस इज द पिक्चर ऑफ कंपाऊंड मायक्रोस्कोप. तर 10x ही लेन्सची पॉवर असते लक्षात घ्या. अँड देन विथ द मोर पॉवरफुल 60x ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे पहिले ही स्लाइड 10x लेन्स वापरून आपण पाहायची आहे, नंतर 60x एवढी पॉवर असलेला लेन्स वापरून ही स्लाइड बघायची आहे. आता लक्षात घ्या 60x ऑब्जेक्टिव्ह आणि समजा हा 10x पॉवरचा ऑब्जेक्टिव्ह आहे आणि हा आयपीस 10x चा आहे. सपोज द ऑब्जेक्टिव्ह अँड ऑक्युलर लेन्स, हा दिस इज ऑब्जेक्टिव्ह लेन्स अँड दिस इज ऑक्युलर लेन्स. The objective and ocular lenses are responsible for magnifying the image of the specimen being viewed. जो स्पेसिमेन आपण बघणार आहोत त्याला मॅग्निफाय करण्याचं काम हा ऑप्टिकल लेन्स आणि हा ऑक्युलर लेन्स करतो. हे लक्षात घ्या. ऑक्युलर लेन्स करतो, ऑक्युलर असा शब्द आहे त्याला. So the 10x objective and 10x ocular total magnification is equal to 10 multiplied by 10 is equal to 100x. म्हणजे बघा तो स्पेसिमेन जर हा ऑब्जेक्टिव्ह लेन्स 10x पॉवरचा असेल आणि हा आयपीस म्हणजे ऑक्युलर लेन्स हा 10x पॉवरचा असेल तर 10 मल्टिप्लाय बाय 10 दोन्हींचा गुणाकार करायचा आणि गुणून जेवढी संख्या येईल म्हणजे 10 मल्टिप्लाय बाय 10 इज इक्वल टू 100x. म्हणजे हा स्पेसिमेन 100 पटीने मॅग्निफाय होणार, तेवढी मोठी प्रतिमा आपल्याला दिसेल. हे लक्षात घ्या. तर काय सांगितलंय, अशा पद्धतीने या काचेच्या पट्टीवर एक ताज्या ताकाचा एक थेंब घ्यायचा, कव्हर स्लिप लावायची, थेंब घ्यायचा ताकाचा, त्याच्यावर मिथिलीन ब्ल्यू टाका, नंतर कव्हर स्लिप लावा आणि ती कव्हर स्लिप या अशा प्रकारच्या मायक्रोस्कोप खाली आपण ऑब्झर्व करायची. त्याच्यामध्ये जे लेन्सेसचे प्रकार ते तुम्हाला सांगितलं. 10x ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय, 10x एवढ्या पॉवरचा ऑब्जेक्टिव्ह लेन्स, एवढं लक्षात घ्या. डिड यू नोटिस द ब्ल्यू रेड शेप्ड ऑर्गॅनिझम मुव्हिंग अराउंड? ब्ल्यू रेड शेप म्हणजे अशा प्रकारे रॉडच्या आकाराचे ऑर्गॅनिझम्स आपल्या सभोवती आपण नोटीस करतो. त्या लॅक्टोबॅसिल, त्यांना म्हणायचं लॅक्टोबॅसिल, एक काइंड ऑफ बॅक्टेरिया. ते काय, एक प्रकारचे ते जीवाणू आहेत. दे आर मायन्यूट अँड रेक्टँग्युलर इन शेप. कसे आहेत बघा, पिक्चर मध्ये बघा, रेक्टँग्युलर आपल्याला ते दिसत आहेत. लॅक्टोबॅसिलाय आर अनएरोबिक बॅक्टेरिया. आता अनएरोबिक बॅक्टेरिया म्हणजे काय, दॅट इज दे कॅन प्रोड्यूस एनर्जी विदाउट द यूज ऑफ ऑक्सिजन. हो, ऑक्सिजनच्या ऍब्सेन्स मध्ये ते एनर्जी निर्माण करतात. जे सजीव ऑक्सिजन शिवाय श्वसन करतात त्यांना अनएरोबिक ऑर्गॅनिझम्स असं म्हटलं जातं बघा. मग हे कसे अनएरोबिक, यांना ऊर्जा निर्माण करण्यासाठी ऑक्सिजनची गरज नाही. दॅट्स वाय लॅक्टोबॅसिलाय आर अनएरोबिक बॅक्टेरिया. दॅट इज दे कॅन प्रोड्यूस एनर्जी
without the use of oxygen. Students, two questions are asked in our textbook which are related to useful microorganism lactobacilli. First question is, how is yogurt made from milk? And another question is, what exactly happens in this process? This second question, what exactly happens in this process, the answer of this question we see later on. First, we see, we take the answer of this question. How is yogurt made from milk? By watch a video. Second question is, what exactly happens in the process of yogurt made from milk? दुधाचे दही होण्याच्या या प्रक्रियेमध्ये नक्की काय घडतं? The lactobacilli convert lactose, the sugar in the milk, into lactic acid. दुधामध्ये लॅक्टोज नावाची शुगर असते, त्या शुगरचं रूपांतर लॅक्टिक ऍसिड मध्ये लॅक्टोबॅसिलाई हे जीवाणू करतात. द लॅक्टोबॅसिलाई कन्वर्ट लॅक्टोज, द शुगर इन द मिल्क इंटू लॅक्टिक ऍसिड. दिस प्रोसेस इज कॉल्ड फर्मेंटेशन. याच प्रोसेसला काय म्हणायचं? फर्मेंटेशन असं म्हणायचं. ॲज अ रिझल्ट द pH ऑफ मिल्क डिक्रीजेस, कॉजिंग कोॲग्युलेशन ऑफ मिल्क प्रोटीन्स. या प्रोसेसमुळे काय होतं? दुधाचा पीएच कमी होतो. दुधाचा पीएच कमी झाल्यामुळे दूध हे साकळतं. कोॲग्युलेशन ऑफ मिल्क प्रोटीन्स, दुधातलं जे प्रथिन आहे ते साकळतात म्हणजेच घट्ट होतात. Thus milk proteins are separated from other constituents of milk. जे अशा पद्धतीने दुधातले प्रथिन हे इतर घटकांपासून या प्रोसेस मध्ये वेगळे होतात. दिस इज व्हॉट हॅपन्स व्हेन मिल्क चेंजेस इनटू योगर्ट. हे अशा प्रकारे या प्रोसेसने दुधाचं दहीमध्ये रूपांतर होतं. योगर्ट हॅज अ स्पेसिफिक सोअर टेस्ट ड्यू टू लॅक्टिक ऍसिड. या
दह्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं आणि म्हणून त्याला सोअर आंबट अशा प्रकारची चव प्राप्त होते, आंबट गोड अशी. द लो pH destroys harmful microbes present in the milk. दह्याचा हा pH कमी झाल्यामुळे त्याच्यातले जे मायक्रोब्स असतात, सूक्ष्मजीव असतात, ते नष्ट होतात. Some questions are asked here. These questions are also related to useful microbe lactobacilli. First question is, why do doctors advise you to have yogurt or buttermilk if you have indigestion or abdominal discomfort? जर तुमच्या पचनक्रियेचा प्रॉब्लेम झालेला असेल, पचनाचा प्रॉब्लेम झाला असेल, तर डॉक्टर दही किंवा ताक घेण्याचा ॲडव्हाइस देतात. Why? Yogurt and buttermilk are easier for digestion. योगर्ट आणि बटरमिल्क हे पचायला चांगले. The lactobacilli content is higher in yogurt. आपल्याला माहिती आहे आता दह्यात मोठ्या प्रमाणामध्ये लॅक्टोबॅसिलाई असतात. These lactobacilli can kill harmful bacteria like Clostridium. Clostridium नावाचे जे मायक्रोब्स आहेत ते हार्मफुल आहेत बघा, यांच्यापुढे त्रास होतो पचनाचे. Clostridium. The lactobacilli can kill the harmful bacteria like Clostridium in alimentary canal and help to improve our immunity. alimentary canal म्हणजे जे अन्न नलिका आहे, अन्न नलिकेचा किंवा अन्न मार्ग जो आहे, त्या अन्न मार्गातील हे क्लोस्ट्रिडियम वगैरे मायक्रोब्स मारण्याचं काम हे लॅक्टोबॅसिलाई करतात. त्याचप्रमाणे त्याच्यामुळे आपली इम्युनिटी सुद्धा वाढते. Yogurt also has acidic pH and thus it can kill many microbes which could otherwise enter through milk. दुधातून जर इतर काही त्रासदायक मायक्रोब्स ने प्रवेश केला असेल अलिमेंटरी कॅनल मध्ये, त्यांना मारायचं काम लॅक्टोबॅसिलाई करतात. Therefore, doctor advise you to have yogurt or buttermilk if you have indigestion or abdominal discomfort. Next question is, sometimes yogurt become bitter and froths up. Why does this happen? काही वेळेस आपण बघतो दही लावल्यानंतर त्याला असा फेस वगैरे येतो, कडू लागतं. असं का होतं? The culture of lactobacilli with which the yogurt is made may be spoiled sometime. काही वेळेस ते इतर मायक्रोब्सने त्याच्यात प्रवेश केल्यामुळे ते स्पॉइल्ड होऊन जातं. Instead of lactobacilli, there is growth of harmful Clostridium in such culture. अशा कल्चरमध्ये, अशा दह्यामध्ये लॅक्टोबॅसिलाई वाढण्याच्या ऐवजी क्लोस्ट्रिडियम जे पॉइझनस मायक्रोब्स आहेत, वाईट आहेत, हार्मफुल आहेत, हे मायक्रोब्स वाढतात. The pH also become more acidic. Such yogurt become bitter and also shows frothy. जे अशा दह्याला कडवटपणा येतो आणि त्याला फेस सुद्धा येतो. Then next question is, which different milk products are obtained at home by fermentation of the cream from the milk? दुधाच्या क्रीम पासून असे कोणते प्रॉडक्ट फर्मेंटेशन क्रियेद्वारा बनवले जाऊ शकतात? The answer is creamy yogurt, buttermilk, lassi, then buttercreams, Shrikhand, condensed mix. These products can be obtained by fermentation of the cream of milk at home. Then, do you know what is meant by
probiotic yogurt and other foodstuffs that are popular nowadays. बघा आता सध्या मार्केटमध्ये प्रोबायोटिक फूडस्टफ्स मिळतात. त्यांना सांगितलं दुकानदाराला प्रोबायोटिक देतो तो देतो. म्हणजे हे काय प्रोबायोटिक योगर्ट म्हणजे काय किंवा प्रोबायोटिक फूडस्टफ्स म्हणजे काय? It means useful microbes like lactobacilli are added to these eatables. हे जे खाण्याचे पदार्थ आहेत यांच्यामध्ये लॅक्टोबॅसिलाई ऍड केलेले असतात. तर ज्या इटेबल्स मध्ये लॅक्टोबॅसिलाई ऍड केलेले असतात त्यांना म्हणायचं प्रोबायोटिक्स. Such eatable are healthy because they kill the harmful bacteria like Clostridium in the alimentary canal and help to improve our immunity. Now, uses of lactobacilli. या लॅक्टोबॅसिलाईचे उपयोग काय आहेत आता आपण बघितलेच. पुन्हा एकदा बघूया. Various milk products like yogurt, buttermilk, ghee, cheese, श्रीखंड etc. can be obtained by fermentation of milk. दुधाचं फर्मेंटेशन करून हे सर्व प्रॉडक्ट आपल्याला मिळतात. कोणते? योगर्ट, बटर मिल्क, ताक, घी, तूप, चीज, श्रीखंड हे आपल्याला मिळतात. देन नेक्स्ट uses lactobacilli fermentation is useful for large scale production of cider. सायडर असाही उच्चार केला जातो. सायडर, कोका, पिकल्स ऑफ व्हेजिटेबल. देन व्हॉट इज सायडर हे आपण बघूया. सायडर इज मेड बाय फर्मेंटेशन ऑफ ऍपल ज्यूस. सफरचंदाचा ज्यूस फर्मेंटेशन करून सायडर बनवतात. हे इट इज नथिंग बट अल्कोहोलिक बिहेव्हरेज. अल्कोहोलिक बिहेव्हरेज आहे सायडर. देन थर्ड uses lactobacilli and some other useful microbes taken together are used to treat abdominal discomfort. जर पोटाचे काही प्रॉब्लेम असतील तर लॅक्टोबॅसिलाई आणि दुसरे काही युजफुल मायक्रोब्स एकत्र करून ते घेतात. देन लिव्हेन फोडर ऑफर टू डोमेस्टिक कॅटल लाईक काउस अँड बफेलोस. म्हणजे गाई म्हशी अशी जे पाळीव प्राणी आहेत, पाळीव जनावर आहेत, यांना आंबोण म्हणजे खाद्य वगैरे देण्यासाठी, फोडर देण्यासाठी जे फोडर देतात त्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलाई असतं. बघा, इज फोडर फर्मेंटेड विथ द हेल्प ऑफ लॅक्टोबॅसिलाई. त्याचं फर्मेंटेशन केलं जातं. बघा, म्हशी गाई यांना जी ढेप आपण सकाळी देतो ती रात्री पहिले भिजत घालतो. भिजून काय होतं, ती पौष्टिक होते. का? ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लॅक्टोबॅसिलाई. हे त्या ढेपचं फर्मेंटेशन होतं. कोण करतं? लॅक्टोबॅसिलाई. देन द लॅक्टोबॅसिलाई fermentation process is used to make wine तयार करण्यासाठी and some types of breads, पाव तयार करण्यासाठी या लॅक्टोबॅसिलाईचा उपयोग होतो. Another two questions are asked here which are related to useful microbe lactobacilli. How many different industries depends upon the lactobacilli bacteria? Which are that different industries? Production of milk products. In this picture, these products are given: cheese, butter, buttermilk, then ghee, shrikhand, condensed milk, then some food products such as cider, coca, pickles of different vegetables, just we see it. Then probiotic medicines and other foodstuffs. Cattle feed. In this picture shown cattle feeds. Preparation of alcohol and winery, bakery products. These industries are depends upon
lactobacilli bacteria. And second question is, which type of cottage industries and factories can be started in areas with abundant milk production? ज्या एरियामध्ये दुधाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे त्या भागात असे कॉटेज इंडस्ट्रीज म्हणजे काय, गृह उद्योग, घरगुती उद्योग हे सुरू करता येतील किंवा कारखाने फॅक्टरी सुरू करता येतील. कुठले करतात? द आन्सर इज मिल्क अँड मिल्क पावडर अँड अदर मिल्क प्रोडक्ट्स. देन इंडस्ट्रीज टू मेक योगर्ट, buttermilk, lassi, cheese, butter, ghee, condensed milk, shrikhand, sweet meats. The same answer of this question is also probiotics, yogurt, and other drinks. Industries to manufacture cattle feed, gobar gas unit can be started for supply of biogas. एक गोबर गॅसचा प्रोजेक्ट टाकता येऊ शकतो. कॅटल युरिन अँड डंग इज ऑल्सो मार्केटेड ॲज ऑर्गॅनिक फर्टिलायझर. नेक्स्ट युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम इज रायझोबियम. Rhizobium is symbiotic bacteria. Symbiotic bacteria means the bacteria which makes symbiosis with other organism. Then what is symbiosis? In symbiosis, both parties are equally benefited to each other. That is called symbiosis. So, rhizobium is symbiotic bacteria. मराठीत त्याला सहजीवी जीवाणू असं म्हणतो. ज्या ऑर्गॅनिझमच्या सोबत राहतो त्या ऑर्गॅनिझमला त्याचा फायदा होतो आणि स्वतः या बॅक्टेरियालाही त्या ऑर्गॅनिझमचा फायदा होतो. असं जर होत असेल तर त्याला सिम्बायोसिस असं म्हणतात. सो रायझोबियम बॅक्टेरिया इज symbiotic bacteria. Then try this. One activity is here. Take a plantlet of fenugreek, groundnut or any other bean and sterilize it with 3 to 5% solution of hydrogen peroxide. एक रोपट घ्यायचंय, मेथी किंवा शेंगदाणा किंवा कुठलेही शेंगा असलेलं रोपट घ्यायचं, कडधान्याचं रोपट, आणि ते 3 ते 5% हायड्रोजन पेरॉक्साईडच्या सोल्युशन मध्ये स्टरलाइज करून घ्यायचं. म्हणजे काय करायचं, निर्जंतुक करून घ्यायचं. आफ्टरवर्ड्स कीप इट इन ए 70% सोल्युशन ऑफ इथिल अल्कोहोल फॉर 4 to 5 minutes. Then clean the roots with sterile water and take thin section of root nodules. बघा या पिक्चर मध्ये हा रूट नोडूलचा मुळाच्या जे गाठी असतात. रूट नोडूल्स म्हणजे काय, मुळावरच्या गाठी. त्या गाठीचा एक थिन सेक्शन या पिक्चर मध्ये दाखवलेला आहे. क्लीन ए रूट विथ sterile water and take thin section of the root nodules. Select good section and place it in a solution of safranin for 2 to 3 minutes. Place the stained section on a glass slide. Glass slide वर हा section stain करून ठेवायचा. Cover it with a cover slip and observe it under the compound microscope. The pinkish rod shaped organism are the rhizobium bacteria. ज्या अशा रॉड शेपचा पिंकिश कलरचा रायझोबियम बॅक्टेरिया आपल्याला त्या मायक्रोस्कोप मध्ये दिसेल. Then note that we had to search for the root nodules of leguminous plant to
ऑब्टेन दिस बॅक्टेरिया. लेग्युमिनस प्लांट म्हणजे शिंबाधारी वनस्पती, म्हणजे ज्या वनस्पतींना शेंगा येतात त्या वनस्पतीच्या रूट नोड्स म्हणजे मुळांवरच्या गाठी आपण घेतलेल्या आहेत हे बॅक्टेरिया मिळण्यासाठी. आर द रायझोबियम बॅसिलाई युजफुल these plants or harmful? Obviously, these bacteria are useful to the leguminous plants. Let us see role and importance of rhizobium. In previous slide, one question is asked just, are the rhizobium bacilli useful to these plants? Answer is yes. Why? Because rhizobia living in root nodules supply nitrites and amino acid to that plant, and in exchange get energy in the form of carbohydrates from it. ह्या वनस्पतीच्या मुळांमध्ये रायझोबिया राहत असताना त्या प्लांटला तो नायट्राइट्स अँड अमिनो ऍसिड सप्लाय करतो आणि बदल्यात कार्बोहायड्रेट घेतो. Such a mutually beneficial relationship is called symbiosis. मागाशीच तुम्हाला सांगितलं हे जे बेनिफिशियल रिलेशनशिप आहे त्याला काय म्हणतात? सिम्बायोसिस असं म्हणतात. Rhizobia produce nitrogenous compounds from atmospheric nitrogen. वातावरणामधील नायट्रोजन पासून तो नायट्रोजिनस कंपाऊंड बनवतो रायझोबिया. However, for this process of nitrogen fixation, they need leguminous plants like beans, sweet pea, soybean, etc. त्याच्यासाठी त्याला शिंबाधारी वनस्पतींची गरज असते. एक्सेट्रा ॲज होस्ट, यजमान म्हणून या अशा प्रकारच्या वनस्पतींची रायझोबियमला गरज असते. Beans and pulses are rich in proteins due to the nitrogenous compounds made available by rhizobia. बीन्स असतील आणि पल्सेस हे प्रोटीनने रिच आहेत, प्रथिन भरपूर प्रमाणात आहे. का? कारण रायझोबिया त्या वनस्पतींना नायट्रोजनस कंपाऊंड प्रोव्हाइड करतो. आफ्टर हार्वेस्टिंग ए लेग्युमिनस क्रॉप, द लेफ्ट ओव्हर रूट्स and other plant parts are deliberately dumped in farm soil to maintain its bacterial population. पीक काढल्यानंतर त्याचा जो उरलेला भाग आहे मूळ वगैरे वनस्पतीचा तो त्या शेतातच पुरतात. तिथलं बॅक्टेरियल पॉप्युलेशन मेंटेन व्हावं त्या जमिनीमध्ये हे बॅक्टेरिया रायझोबिया बॅक्टेरियाचं अस्तित्व राहावं म्हणून त्या वनस्पतीची मुळं त्या शेतातच पुरून टाकतात. द यूज ऑफ रायझोबियम हॅज हेल्प्ड टू रिड्यूस द यूज ऑफ केमिकल फर्टिलायझर्स. याच्यामुळे जे रासायनिक खतांचा वापर कमी होतो अँड देअर ऍडव्हर्स इफेक्ट म्हणजे वाईट परिणाम पिकांवरचे ते कमी होतात. इट हॅज ऑल्सो हेल्प टू रिड्यूस expense on fertilizers and thus work to benefit of farmers. अशा पद्धतीने या रायझोबियम या बॅक्टेरियाचा शेतकऱ्याला फायदा होतो. Nowadays seeds are coated with rhizobial solution or powder before sowing. लागवड करण्यापूर्वी आता जे सीड्स आहेत वनस्पतीचे ते या रायझोबियल सोल्युशन मध्ये बुडवण्यात येतात किंवा कोटिंग करण्यात येतं रायझोबियल सोल्युशनचं किंवा पावडरचं. दिस इज कॉल्ड रायझोबियल इनोक्युलेशन असं त्याला म्हणतात. दिस एक्सपेरिमेंट्स हॅज हेल्ड इन द सप्लाय ऑफ नायट्रोजन टू सिरियल्स अँड अदर क्रॉप्स बिसाइड्स लेग्युमिनस क्रॉप्स. नेक्स्ट useful microorganism is yeast. Look at this picture. This picture is of
yeast cell, and this other picture is of fungus cell. Now, try to understand this activity which is given in our textbook. Bring active dry yeast from the market. बाजारातून ऍक्टिव्ह ड्राय यीस्ट आणा. मार्केटमध्ये हे अवेलेबल असतं. ड्राय यीस्ट सांगा. मिक्स ए स्पूनफुल ऑफ यीस्ट, 2 स्पूनफुल sugar with a sufficient quantity of lukewarm water in a bottle. आणि पुढे काय करायचं? एका बॉटल मध्ये 1 चमचा यीस्ट, 2 चमचे साखर आणि एक ल्यूकवार्म म्हणजे कोमट पाणी बाटलीत टाकून हे सर्व मिक्स करायचं. फिक्स ए कलरलेस ट्रान्सपरंट बलून ऑन द माउथ ऑफ दॅट बॉटल. त्या बाटलीच्या तोंडावर एक पारदर्शक फुगा फिट करायचा आहे. व्हॉट चेंजेस डू यू ऑब्झर्व आफ्टर 10 मिनिट्स? 10 मिनिटानंतर तुम्हाला या ऍक्टिव्हिटी केल्यानंतर काय फरक दिसून येईल? मिक्स लाईम वॉटर विथ द गॅस accumulated in the balloon. काय चेंज दिसला? गॅस इज accumulated in the balloon. That's why balloon becomes flat. Collect that lime water in a beaker and observe it. What do you notice? हे लाईम वॉटर एका बीकर मध्ये घ्या आणि ऑब्झर्व करा. देन टेक ए ड्रॉप ऑफ सोल्युशन फ्रॉम द बॉटल ऑन ए ग्लास स्लाइड. पुढची ऍक्टिव्हिटी महत्वाची बघा. एक ड्रॉप घ्यायचा त्या सोल्युशन मधून, स्लाइड वर ठेवा, कुठे कव्हर स्लिप ओव्हर इट अँड ऑब्झर्व इट अंडर कंपाऊंड मायक्रोस्कोप. मायक्रोस्कोप खाली त्याचं निरीक्षण करायचे. ती अशी सेल तुम्हाला दिसेल बघा. Pour the solution in the bottle carefully. Do you see the colorless oval cells of yeast on the slide? तुम्हाला कुठलाही रंग नसलेल्या ओव्हल सेल्स, ओव्हल शेप yeast तुम्हाला दिसून येतील सेल्स. Some of these cells may have small round bodies attached to them. ह्या सेल्सला ही स्मॉल बॉडी अशा पद्धतीने अटॅच असलेली तुम्हाला दिसेल. दीज आर न्यू डॉटर सेल. ही काय? ही मूळ सेल आहे. इथपर्यंत अशी गोल होती ती पूर्ण, नंतर तिला अशी खाच पडून ती अशा पद्धतीने नवीन डॉटर सेल तयार झालेली. दीज आर न्यू डॉटर सेल्स ऑफ यीस्ट इन द प्रोसेस ऑफ फॉर्मेशन. पुढे काय होईल? हा नॉच वाढेल आणि ही सेल स्वतंत्र वेगळी होईल आणि पुन्हा ती वाढेल. दिस मेथड ऑफ असेक्शुअल रिप्रोडक्शन इज कॉल्ड बडिंग. यालाच काय म्हणतात? बडिंग असं म्हणतात. ही जी डॉटर सेल आहे हिला काय म्हणतात? बर्ड असं म्हणतात. यीस्ट इज ए हेटेरोट्रॉपिक फंगल मायक्रोब दॅट ग्रोज ऑन कार्बन कंपाऊंड्स. ही कशी? यीस्ट कशी? हेटेरोट्रॉपिक फंगल मायक्रोब आहे, परजीवी आहे. सो ती कशावर? दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या कार्बनी पदार्थांवर ती जगते. यीस्ट इज ए युनिसेल्युलर फंगस विथ 1500 डिफरंट स्पेसिस इन एक्झिस्टन्स. यीस्टच्या जवळजवळ 1500 स्पेसिस आहेत प्रकारचे. द यीस्ट सेल इज ए यूकॅरियोटिक टाइप ऑफ सेल. पण मग अशी शिकलो, व्हॉट इज यूकॅरियोटिक टाइप ऑफ सेल्स? द सेल्स इन विच distinct nucleus is present. That type of cell is called eukaryotic type of cell. So look at this yeast cell. Here nucleus is present, so this cell is eukaryotic type of cell. In the above experiment, या experiment मध्ये yeast grows and multiple very quickly due to carbon compounds in the sugar solution. शुगर टाकलेली आपण त्या सोल्युशन मध्ये आणि ते कार्बन कंपाऊंड आहे आणि म्हणून यीस्टची वाढ ही मोठ्या प्रमाणात होते. इन दिस प्रोसेस ऑफ ऑब्टेनिंग न्यूट्रिशन, यीस्ट सेल्स कन्वर्ट द कार्बोहायड्रेट्स
in that solution in alcohol and carbon dioxide. मग yeast cell काय करतं, त्या कार्बोहायड्रेट्स कन्वर्ट द कार्बोहायड्रेट्स अल्कोहोल आणि कार्बन डायऑक्साइड मध्ये रूपांतर होतं, म्हणून तो फूड प्लांट होतो बघा. दिस प्रोसेस कॉल्ड फर्मेंटेशन. हाऊ इज ब्रेड मेड? ब्रेड कसा तयार करतात? फाइंड आउट हाऊ टू यूज द सोल्युशन प्रिपेअर्ड इन द अबव एक्सपेरिमेंट. आता ब्रेड तयार करण्यासाठी हे सोल्युशन तयार केलेले हे इथं कसं वापराल हे शोधा. टू मेक ब्रेड, फॉलो द रेसिपी अँड मेक द ब्रेड. रेसिपी माहित करून घ्या आणि ब्रेड तयार करा. फाइंड आउट अँड नोट डाऊन द रिजन्स व्हाय द डो रायजेस अँड मेक्स द ब्रेड स्पॉन्जी. जो डो आहे म्हणजे जो गोळा कणकेचा आहे, पाव बनवण्यासाठी ब्रेड बनवण्यासाठी तुम्ही तयार करणार, त्याच्यामुळे तो ब्रेड स्पॉन्जी होतो. तो का स्पॉन्जी होतो याचं उत्तर शोधायचे. Some questions are asked here. First question is, recently it has been made compulsory in India and some other countries to mix 10% ethanol with fuels like petrol and diesel. What is the reason for this? आपल्या भारत देशामध्ये तसेच इतर काही देशांमध्ये पेट्रोल डिझेल मध्ये 10% इथेनॉल मिक्स करणं कंपल्सरी केलेलं आहे. त्याचं कारण काय? इथेनॉल इज प्रोड्यूस्ड फ्रॉम मोलॅसेस ऑफ शुगर केन अँड अदर ग्रेन्स. इथेनॉल हे साखर कारखान्यामधल्या साखरेच्या मळी जी असते तिच्यापासून इथेनॉल तयार केलं जातं. द इथेनॉल इज लेस पोल्युटिंग इफ यूज्ड ए फ्युएल. इथेनॉल हे पेट्रोल आणि डिझेल पेक्षा कमी पोल्युटेड आहे, त्याच्यापासून कमी प्रमाणात प्रदूषण तयार होतं. पेट्रोल अँड डिझेल्स आर फॉसिल फ्युएल्स. दे आर ऑब्टेन फ्रॉम डीप interiors of earth, but they are limited sources of energy. जे जमिनीमध्ये खोल असे फॉसिल्स आहेत त्याच्यापासून पेट्रोल आणि डिझेल हे तयार होतं आणि त्याचा साठा हा लिमिटेड आहे. दे कॅन नॉट बी प्रोड्यूस अगेन इफ एक्झॉस्टेड. संपल्यानंतर ते पुन्हा तयार करता येणार नाही. ड्यू टू लिमिटेड फॉसिल फ्युएल्स मॅनकाइंड इज फेसिंग एनर्जी क्रायसिस. म्हणून या संकटाला मानव सध्या तोंड देतोय. द रेमेडियल मेजर ऑन दिस प्रॉब्लेम इज युजिंग 10% इथेनॉल इन द फ्युएल्स. आणि त्याच्यावर उपाययोजना म्हणून 10% इथेनॉल पेट्रोल डिझेल मध्ये मिक्स केलं जातं. Then next question is, why are wineries located near Nashik in Maharashtra? In the district of Nashik in Maharashtra, there are many orchards of grapes. द्राक्षाचे मळे त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात आहेत. Farmers and horticulture find it economical to have business of winery than only depending on harvesting of grapes. नुसता ग्रेपची हार्वेस्टिंग करण्यापेक्षा त्याच्यावर अवलंबून दुसरे उद्योग शोधावा यासाठी शेतकरी प्रयत्न करतात. ग्रेप्स आर व्हेरी डेलिकेट अँड पेरिशेबल फ्रुट्स. ग्रेप कसं फळ आहे? नाजूक आणि नाशवंत असं फळ आहे, पेरिशेबल आहे. सो मेकिंग वाईन आउट ऑफ ग्रेप्स बिकम a suitable measure for converting perishable fruits into long lasting wine. अशा प्रकारे द्राक्ष खराब होण्यापेक्षा त्याच्यापासून वाईन तयार करून त्याच्यापासून उत्पादन मिळवणं हे शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे. दॅट्स वाय वायनरीज लोकेटेड नियर नाशिक इन महाराष्ट्र. थर्ड क्वेश्चन इज, चपाती इज मेड फ्रॉम व्हीट ओनली स्वेल अप बट ब्रेड बिकम स्पॉन्जी. चपाती फक्त फुगते परंतु ब्रेड कसा होतो? लुसलुशीत होतो, सॉफ्ट अँड इझी टू डायजेस्ट. व्हाय इज इट सो? का? Yeast is
added to the flour of bread. This is the main reason. ब्रेडचा जे फ्लोअर आहे, पीठ आहे, त्याच्यामध्ये ईस्ट मिक्स केलेलं असतं. This yeast carries out fermentation and release carbon dioxide in this process. Yeastमुळे त्याचं fermentation होतं, कार्बन डायऑक्साइड तयार होतो. Therefore, the bread becomes spongy and soft. On the contrary, flour of chapatis does not contain yeast. या उलट चपातीच्या पीठमध्ये yeast मिसळलेलं नसतं. While roasting this, only the gas present in the flour expands, making them swell. So, do you know, often alcohol is produced along with sugar in sugar factories. आता जस्ट या प्रश्नाच्या उत्तरात आपण चर्चा केली की अल्कोहोल हे शुगर फॅक्टरीज मध्ये तयार केलं जातं. Molasses is produced from sugarcane juice. It is rich in carbohydrates. Molasses म्हणजे काय? मळी. त्या मळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट असतात. Molasses is fermented with the help of yeast called Saccharomyces. Saccharomyces या yeast चा उपयोग करून मोलॅसिसचं फर्मेंटेशन केलं जातं. In this process, ethanol, that is C2H5OH, the chemical formula is ethanol. Ethanol alcohol is produced as a primary product and ester and other alcohols as secondary products. Spirit and other alcohols can be obtained from ethanol. या ethanol पासून spirit मिळतं, alcohol मिळतं. Ethanol is also a smokeless and high quality fuel. Beside molasses, maize, barley and other grains are also used for industrial production of ethanol. Glucose and fructose, the sugars present in grape juice. द्राक्षाच्या रसामध्ये ग्लुकोज आणि फ्रुक्टोज असतात, are also fermented with the help of yeast to produce the alcohol which is used for making wines. Wines तयार करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. Then bio remediation, जैव उपचार, हे yeast Yarovia lipolytica, Yarovia lipolytica is used to absorb the toxins released during the production of palm oil. पाम ऑइल तयार करताना जे टॉक्सिक पदार्थ तयार होतात ते ऍब्सॉर्ब करण्यासाठी यारोविया लायपोलिटिका या ईस्टचा वापर केला जातो. अँड द हेवी मेटल्स अँड मिनरल्स रिलीज इन सम अदर इंडस्ट्रियल प्रोसेसेस. Saccharomyces cerevisiae is used for absorption of the pollutant arsenic. ह्या आर्सेनिक आणि हे इतर जे टॉक्सिक मटेरियल आहे यांचं ऍब्सॉर्प्शन करण्यासाठी Saccharomyces cerevisiae ईस्ट वापरली जाते. ऑइल स्पिल्स इन ओशन आर क्लीन्ड विथ द हेल्प ऑफ अल्कॅनिओरेक्स याचे उच्चार लय विचित्र. अल्कॅनिओरेक्स नावाचं हे ईस्ट आहे. याचा उपयोग काय? अल्कॅनिओरेक्स या ईस्टचा उपयोग काय? जर समुद्रामध्ये ऑइल स्पिल झालं, तेल सांडलं गेलं, तर ते समुद्र स्वच्छ करण्यासाठी अल्कॅनिओरेक्स हे या ईस्टचा वापर केला जातो. Let us see antibiotics. This word is familiar to us. ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो त्यावेळेस डॉक्टर अँटीबायोटिक्स लिहून देतात. आपल्याला माहिती म्हणून हा शब्द परिचित आहे आपल्याला. Then what is antibiotics? Antibiotics is the carbon compounds obtained from some bacteria and fungi for destroying or preventing the growth of harmful microorganisms are called antibiotics. Antibiotics कशाला म्हणायचं की काही बॅक्टेरिया आणि फंजाय पासून मिळवलेले
कार्बनी संयुग की जी जे हार्मफुल ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांच्या वाढीला विरोध करतात किंवा ते हार्मफुल ऑर्गॅनिझम्सला किल करतात, डिस्ट्रॉय करतात, नष्ट करतात. त्यांना काय म्हणायचं? त्याला काय म्हणायचं? अँटीबायोटिक्स. कार्बन कंपाउंड्स obtained from some bacteria and fungi for destroying or preventing the growth of harmful microorganisms are called antibiotics. Antibiotics, a discovery of 20th century, 20व्या शतकात याचा शोध लागला, have brought about a revolution in the field of medicine. अँटीबायोटिकच्या शोधामुळे औषध जो विभाग आहे, औषधोपचार जे आहेत याचं जे क्षेत्र आहे औषधांचं, याच्यामध्ये एक क्रांती झाली, रिव्होल्युशन झालं. Even a disease like tuberculosis has been almost completely eradicated from some countries. काही देशांमधून हा जो ट्युबरक्युलोसिस आजार आहे, क्षय, हा अँटीबायोटिक्स मुळे नष्ट झालेला आहे. अँटीबायोटिक्स मेनली ऍक्ट अगेन्स्ट बॅक्टेरिया. जीवाणूंच्या विरोधात अँटीबायोटिक्स काम करतात. सम अँटीबायोटिक्स कॅन डिस्ट्रॉय प्रोटोजोआ. काही अँटीबायोटिक्स जे आदिजीव आहेत त्यांना नष्ट करतात. सम अँटीबायोटिक्स आर युजफुल अगेन्स्ट ए वाइड व्हरायटी ऑफ बॅक्टेरिया. दे आर कॉल्ड ब्रॉड स्पेक्ट्रम antibiotics. The broad spectrum antibiotics कशाला म्हणतात की काही असे अँटीबायोटिक असतात ते अनेक आजारांवर चालतात. एक्झाम्पल्स आर एम्पिसिलिन, एमोक्झिसिलिन, टेट्रासाइक्लिन एक्सेट्रा. When the pathogen cannot be identified, even though the symptoms of disease are visible, ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स आर यूज. ज्या वेळेस रुग्णामध्ये लक्षणं दिसून सुद्धा कोणते पॅथोजन त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत हे जर ओळखता आलं नाही तर डॉक्टर ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स देतात. Whenever a pathogenic microorganism is definitely known, then narrow spectrum antibiotics are used. ज्यावेळेस डॉक्टर बरोबर डायग्नोसिस करू शकतात की त्याच्या रुग्णाच्या शरीरात कुठला पॅथोजेन आहे, त्यावेळेस नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स रुग्णाला दिलं जातं. फॉर एक्झाम्पल पेनिसिलिन, जेंटामायसिन, एरिथ्रोमायसिन. एक खोकला वगैरेवर एरिथ्रोमायसिन डॉक्टर देतात आपल्याला माहिती. देन इन्स्टिट्यूट्स ऑफ वर्क. द नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी established in 1952 in Pune undertakes research related to disease like measles, jaundice, fever and disease of the lungs with support from the World Health Organization. पुणे येथे 1952 साली स्थापन झालेली नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी ही संस्था जागतिक आरोग्य संघटनेच्या सहकार्याने काम करते. कुठकुठल्या आजारांवर काम करते? ताप, गोवर, मिजल्स म्हणजे गोवर, जॉन्डिस म्हणजे कावीळ, देन फीवर ताप, डिसीज ऑफ लंग्स फुफ्फुस विकार या रोगांवरती संस्था कार्य करते. लेट अस सी पेनिसिलिन. व्हॉट इज पेनिसिलिन? पेनिसिलिन इज ए ग्रुप ऑफ अँटीबायोटिक्स obtained from a fungus. पेनिसिलियम या कवकापासून मिळणारा प्रतिजैविकांचा गट आहे. पेनिसिलिन इज नथिंग बट ग्रुप ऑफ अँटीबायोटिक्स obtained from a fungus. कवकापासून मिळणारा प्रतिजैविकांचा गट, त्याला म्हणायचं पेनिसिलिन. पेनिसिलियम कोणतं कवक? पेनिसिलियम या कवकापासून मिळणारा प्रतिजैविकांचा गट म्हणजे पेनिसिलिन. पेनिसिलिन औषधाचं नाव आहे आणि पेनिसिलियम कवकाचं नाव आहे. बुरशी एक प्रकारची तिचं नाव आहे, हे लक्षात घ्या. and is used for controlling the infections caused by bacteria
like Staphylococcus, Clostridia, Streptococcus, etc. या बॅक्टेरिया पासून होणाऱ्या आजारांना कंट्रोल करण्याचं काम पेनिसिलिन करतं. मेडिसिन्स containing penicillin are useful to that certain bacterial infections of ear, nose, throat and skin, as well as diseases like pneumonia and scarlet fever. Scarlet fever त्याला मराठीत लोहितांग ज्वर असं म्हणतात. तर कान, नाक, घसा, नाक, कान, घसा यांचं जे इन्फेक्शन आहे आणि स्किनचं इन्फेक्शन आहे यांच्यावर पेनिसिलिन या औषधाचा उपयोग केला जातो. क्वेश्चन्स. व्हॉट इज अबाउट क्वेश्चन्स? अँटीबायोटिक्स वापरताना कोणती काळजी घ्यायची? अँटीबायोटिक्स शुड बी टेकन ओनली व्हेन प्रिस्क्राइब्ड बाय डॉक्टर. डॉक्टरांनी सल्ला दिल्याशिवाय अँटीबायोटिक घेणे नाही. नेक्स्ट क्वेश्चन इज डोंट परचेस एनी अँटीबायोटिक from medical store without a prescription from a doctor. डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन किंवा प्रिस्क्राइब केल्याशिवाय कुठलंही अँटीबायोटिक मेडिकल स्टोर वरून घ्यायचं नाही. नेक्स्ट क्वेश्चन. डोंट कंज्यूम अँटीबायोटिक्स ऑन युअर ओन टू ट्रीट कॉमन डिसीजेस लाईक ए थ्रोट इन्फेक्शन, कॉमन कोल्ड और इन्फ्लुएन्झा. असं ताप आला, सर्दी झाली, आपण मेडिकल वर जातो, त्याला सांगतो सर्दीची गोळी दे, मग तो कुठली तरी अँटीबायोटिक देतो ना आपण ते घेतो. हे असं करणं चुकीचे आहे, त्याचे वाईट साइड इफेक्ट होतात. इवन इफ यू फील वेल बिफोर कम्प्लिटिंग द प्रिस्क्राइब्ड कोर्स ऑफ द अँटीबायोटिक्स यू मस्ट कंटिन्यू अँड कम्प्लीट इट. हा मुद्दा महत्वाचा आहे बघा. डॉक्टरांनी प्रिस्क्राइब केलेल्या गोळ्या आपण घेतो, आपल्याला बरं वाटायला लागतं, गोळ्या उरलेल्या असतात, पण आपल्याला बरं वाटतं म्हणून आपण गोळ्या घेणं बंद करतो. तर असं न करता डॉक्टरांनी दिलेला कोर्स, इव्हन आपल्याला बरं वाटत असेल तरी सुद्धा त्यांनी दिलेला कोर्स हा आपण कंप्लीट केला पाहिजे. डोंट सजेस्ट टू अदर द अँटीबायोटिक्स विच आर युजफुल टू अस, युजफुल टू यू. तुमच्यासाठी ज्या अँटीबायोटिक्स उपयोगी पडल्या त्या दुसऱ्याला घेण्याचा सल्ला हा फुकटचा सल्ला दुसऱ्याला द्यायचा नाही. या गोष्टी लक्षात ठेवायच्या. क्वेश्चन. देन वंडरफुल टू नो म्हणजे काय? ऐकावे ते नवल. ants grow fungi in their termitarium. टर्मिटेरियम म्हणजे काय? वारूळ आपण मराठीत त्याला म्हणतो. ants grow fungi in their termitarium and obtain food from it. मुंग्या आपल्या वारुळात बुरशी वाढवतात आणि तिच्यापासून अन्न मिळवतात. टर्मिटेरियमलाच अँथिल असं सुद्धा शब्द आहे. सम स्पेसीज ऑफ विडॅप्स and other insects lay their eggs in the fungal bodies growing on tree, thus ensuring a food supply for their larvae. तर काही जातीचे भुंगे, some species of wasps म्हणजे काही जातीचे भुंगे आणि कीटक झाडाच्या खोडावर असलेली ज्या बुरशी असते त्या बुरशीमध्ये अंडी घालतात आणि आपल्या ज्या लार्वाज आहेत म्हणजे अळ्या त्यांच्या अन्नाची सोय करतात. So students, this lesson can be divided into two parts: useful microbes and harmful microbes. Here we completed useful microbes, and in our next video we will learn harmful microbes. Thank you.